Camera, action! with कलाकार श्रुती. सुपर हिट्स 93.5 रेड एफएम वर मी कलाकार श्रुती आणि एक ऍक्टर ज्यांची मी खूप जास्त वाट बघत होते. जेव्हा ते आज ऑफिसला एंटर झाले ना, तेव्हा आल्या आल्याच एका हिंदी माणसाने त्याला ओळखलं, कारण ते म्हणाले, अरे ये वही है ना जो क्राइम पेट्रोल में नजर आते. सो मी बोलते आहे द व्हेरी टॅलेंटेड ऍक्टर म्हणजे मंगेश देसाई यांच्याबद्दल. हॅलो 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 हॅलो. आणि एक अशी ऍक्ट्रेस जिची म्हणजे मी एकटीच नाही तर अख्खं ऑफिस वाट बघत असतं, अशी आपली सगळ्यांची आवडती तेजश्री प्रधान इज विथ अस. हेलो तेजू. पण आज ह्या दोघांचं इथे येण्याचं कारण म्हणजे अर्थात एक फिल्म येणारी, तिचं नाव आहे जजमेंट. हॅलो आबा, माझ्या जीवाला धोका आहे इकडे. खोटारडी होती तुमची मुलगी. विचित्र वागायची, विचित्र विक्षिप्त वागायची. IAS ऑफिसर आहे तो, काही मॅनेज करू शकतो. मंगेश सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल, कारण तुमचा रोल जो आहे एका डॉमिनेटिंग फादरचा रोल तुम्ही प्ले करताय. हो. असे काही अनुभव असतात की जे आपण बघतो आणि ते फार डिस्टर्बिंग असतात, तरी पण लहानपणापासून आपल्या लक्षात राहतात. तुम्ही असं कधी खरंच समोर काही घडताना बघितलंय का? म्हणजे फार मोठी पर्सनॅलिटी आहे ती अजूनही, त्यांचं नाव घेणं योग्य नाही. ती पर्सनॅलिटी मी जेव्हा औरंगाबादला होतो तेव्हा माझ्या आसपास वावरत असायची. ते आमच्याबरोबर समोर असताना इतकी गोड की असा माणूस होणे नाही, हा देव माणूस आहे. पण फॅमिली बॅकग्राऊंडवर म्हणशील तर इतका क्रूर आणि इतका श्रूड माणूस होता की घरचे हा बाहेर कधी पडतो असा विचार करायचा. आणि बऱ्याच दिवसांपासून मला असं वाटत होतं की आपण निगेटिव्ह कॅरेक्टर करूया, पण ते म्हणतात ना, एक कॅरेक्टर आपल्या डोक्यात बसलेलं असतं आणि त्याच्याविषयी तुम्ही जेव्हा विचार करता तेव्हा ते स्वप्न पूर्ण होण्याची किंवा तसं कॅरेक्टर तुम्हाला मिळण्याची शक्यता दाट असते, कारण ती थिंकिंग आपली त्या वेने चालू असते. आणि सेम झालं. तू तिला म्हणजे तेजश्रीला एक मुलगी म्हणून तू तिला धमकी देतोस की आईसारखी मारून टाकेन मी तुला. आणि मला असं वाटतं की सिन्स तुझा प्रवास इंडस्ट्री मधला इतका जास्त आहे, तर असे लोक पण येतात ना रे समोर की जे इनडिरेक्टली धमकी देतात की बघ तुझं करिअर संपवेल. सो असा प्रयत्न तुझ्यासोबत कधी कोणी केलाय का? आहे काहीतरी किस्सा? नाही, माझ्या बाबतीत काय होतं, माझ्या बाबतीत ना करिअरच्या सुरुवातीलाच एका व्यक्तीने असं सांगितलं होतं की जर तुला मोठं व्हायचं असेल, तुला मुंबईत या क्षेत्रात काही करायचं असेल, तर तुला माझी साथ सोडून चालणार नाही, तुझ्या आयुष्यात काही होऊ शकणार नाही. तिथेच मी चॅलेंज घेतलं की तुझ्याशिवायच माझ्या आयुष्यात मी आता काहीतरी करून घेणार आहे. तू जितक्या धमक्या देशील ना तेवढं मी घुसत जाईल. पण तू कधी कोर्टाची पायरी चढली आहेस का खऱ्या आयुष्यात? कारण तुला इथे तुझ्या मुलीमुळे ही पायरी चढावी लागते सिनेमामध्ये. कोर्टाची पायरी मी चढलो नाही, मी पोलीस स्टेशनची पायरी चढलोय, कोर्टाची नाही. माझी काहीही चूक नव्हती. मी गाडी माझ्या पद्धतीने चालवत होतो वसंत विहार विभागातनं. एक कन्या आली रॉंग साईडने आणि तिने मलाच ओरडायला सुरुवात केली. राव, म्हटलं तुम्ही रॉंग साईडने येताय. ती म्हणे तुम्ही माझी हुज्जत घालताय, तुम्ही असाल ऍक्टर, तुम्ही माझी हुज्जत घालताय, मी तुमची कंप्लेंट करते. तिने 100 नंबर डायल केला. बीट मार्शल आले, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि पहिल्यांदा ती पायरी मी चढलो. योगायोगाने असं झालं की त्या पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज होते त्यांनी मला ओळखलं आणि ते म्हणाले, नाही नाही नाही, तुम्ही कॉमेडी ऍक्टर आहात. तेव्हा माझं फुबाईफू चालू होतं. तुम्ही असं नाही करणार, तुम्ही एक तर गमतीने बोलणार किंवा तुम्ही नाच सोडून देणार. नाही नाही ताई, तुमचं काहीतरी चुकतंय. आणि त्यांनी तेव्हा माझी बाजू घेतली जी करेक्ट होती. तो पहिला प्रसंग माझा पोलीस स्टेशनची पायरी चढायचा. ज्याबद्दल सध्या तुझी लोकांमध्ये चर्चा आहे ते सिरियल म्हणजे क्राईम पेट्रोल. आणि आल्या आल्याच सगळेजण अरे ये वो है ना, ये वो है ना. आणि अर्थात एक मराठी कलाकार म्हणून जेव्हा हिंदी इंडस्ट्रीमध्ये आपण पाऊल टाकतो आणि तेव्हा आपल्याला एक ओळख मिळते, तेव्हा आपलं जग बदलतं. तर मला सांग की ह्या अगोदरची तुझी दुनिया आणि ह्या नंतरची तुझी दुनिया ह्यात काय बदललंय? विद्या बालन मॅडम बरोबर मी काम केलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की पानं बदलत आहेत आणि त्याची पुढची पायरी काय होती तर ही क्राईम पेट्रोल. क्राईम पेट्रोलचा मी अत्यंत विरोधी. माझ्या घरात जेव्हा क्राईम पेट्रोल बघायचे तेव्हा मी म्हणायचे काय बघताय, कशासाठी बघताय. पण त्याच क्राईम पेट्रोलमध्ये मला आज काम करायला मिळतंय आणि लोकांना माझा रोल अत्यंत आवडतो. सुनील केळकर म्हणजे फॅन क्लब निर्माण झाला सुनील केळकरचा. राकेश सारंगांनी मला एक दिवस फोन केला कॅम्प्स क्लबचा की तू क्या कर रहा है रे. म्हटलं कुछ नहीं, मैं फिल्म कर रहा हूँ, मराठी फिल्म कर रहा है. म्हटलं हाँ, हिंदी कुछ करेगा क्या. म्हटलं करेंगे सर, एक सिरियल आहे क्राईम पेट्रोल. अरे बाप, म्हणलं आता पुन्हा आपण घरात सांगतो नाही बघायचं. मी म्हणलं हा ठीक आहे सर. ते म्हणाले एक सिर्फ टेस्ट द्यावी लागेल तुला. मी ती टेस्ट दिली, ती चॅनलला खूप आवडली आणि हा महाराष्ट्रीयन पोलीस आपण दाखवूया असं त्यांचं ठरलं.
आज त्या क्राईम पेट्रोलमुळे मला त्याच्या आधी समजा 15-20 ठिकाणावरून मला समजा स्क्रीन टेस्टसाठी ऑडिशनसाठी फोन येत असले यायचे हिंदी. आज जवळ 70-75% ते वाढलेले आहेत. वा. म्हणजे मला यशराज मधनं डायरेक्ट येतो फोन, मला रेड चिली मधनं डायरेक्ट येतो फोन, अशा मोठमोठ्या प्रोडक्शन हाऊसेस मधनं येतो. मला आठवतंय की जेव्हा तू रेडिओ जॉकीचा रोल करणार होतीस तेव्हा तू स्टुडिओला आली होतीस, माझ्या बाजूला बसली होतीस. पण तेजू, ह्या रोलसाठी काय तू कोर्टात जाऊन बसलीस? कोणत्या वकिलाला तू एवढं ऑब्झर्व केलंस मुली? नाही, या रोलसाठी मी पर्टिक्युलर कुठल्या वकिलांना जाऊन भेटले आणि त्यांना ऑब्झर्व केलं असं नाही झालं. कारण तुला खरं सांगू का, या फिल्मच्या स्टोरीची रिक्वायरमेंट जी आहे ना, की एक मुलगी जी वकील बनते आणि तिच्या आयुष्यातली पहिली केस ती वडिलांविरुद्ध लढते, तर तेव्हा ना मला ना तिचं चाचपडणं हवं होतं. ती मला ट्रेंड वकिलासारखी नको होती. आणि आपण पहिलं पाऊल टाकतो ना, ते कधी डेफिनेट नसतं बघ. त्यामुळे ह्या रोलच्या बाबतीत माझं हे ठरलं होतं की आपण ना ऑब्झर्व नाही करायचं, फक्त आणि फक्त या सिनेमाची गोष्ट जी आहे त्यातले इमोशन्स आणि त्यातल्या भावनांचं बॅगेज आपल्याकडे घ्यायचं आणि ह्या बॅगेज सकट ती मुलगी कशी रिॲक्ट करेल, मग ती कशी चाचपडेल, आणि हे सगळं चाचपडणं सुद्धा त्या सिनेमामध्ये ठेवलंय. त्यामुळे ह्या सिनेमाच्या बाबतीत तसं नव्हतं. तुम्हाला असं वाटलं की आता ह्यावेळेस ती काय वकील बाईचं कोर्टात जाऊन बसते. बसली का वगैरे म्हणून? प्रत्येक रोलचा अभ्यास वेगळा असतो ना ग. आपल्या रोलच्या वेळी कसं होतं ना, की तो म्हणजे पहिल्या बाकावरचा शहाणा पहिला नंबर मिळवणारा विद्यार्थीच हवा होता. त्यामुळे त्यांना चुकांना स्कोप नव्हता. आणि हा विद्यार्थी प्रयत्न करणारा तिसरा किंवा चौथ्या बाकावरचा आहे, त्यामुळे त्याला चुका झालेल्या दिसल्या पाहिजे. वा वा, पटलंय हा तुझं मला. एखादी गोष्ट प्रूव्ह करण्यासाठी पर्सनल लाईफ मध्ये खूप झगडावं लागतं. आणि आय एम शुअर तू अशा फेज मधनं गेलीस की जिथे तुला स्वतःला प्रूव्ह करावं लागलं, जिथे लोक खरंच जजमेंटल झाले. त्या सिच्युएशन बद्दल आम्हाला सांगशील का, इफ यू आर कम्फर्टेबल, आणि त्यातनं तू कशी बाहेर पडलीस? हो, अनकम्फर्टेबल असण्याचा काही प्रश्नच नाही. सो मला तुझ्या माध्यमातून खरं तर लोकांना सांगायला आवडेल की लोक काय म्हणतील या वाक्यावर आपण जे आयुष्य काढत राहतो ना, तर ही लोक ना तुमच्या आनंदात असतात, ना तुमच्या दुःखात असतात, ना उद्या तुमच्या गरजेला, तुमच्या हाकेला उभी राहणारी असतात. त्यामुळे ही लोक काय म्हणतील या विचाराने मी माझं आयुष्य जगायचं थांबवत नाही. मी ते कधीच थांबवलं नाही. मी माझा आनंद, म्हणजे मी कायम जे म्हणत आले की परिस्थिती माझ्या हातात नसली तरी त्या परिस्थितीमध्ये वागायचं काय आहे हे नक्कीच माझ्या हातात आहे ना, आणि तिथे आनंदी राहायचं हे मी ठरवलंय. त्यामुळे तो आनंद कुणीच दूर नाही घेऊन जाऊ शकत. आणि पेशन्स माझ्यामध्ये खूप आहेत. त्यामुळे इव्हेंच्युअली आज नाही तर उद्या, म्हणजे मला कायम असं वाटतं की खोट्या गोष्टींना कदाचित स्पीड असतो, पण खऱ्या गोष्टींना स्टॅमिना असतो. सो तो स्टॅमिना असणार आहे आपल्यामध्ये. पेशन्स ठेवा आणि इव्हेंच्युअली जग गोल आहे ना, त्यामुळे इकडून जाणारी माणसं ही उद्या कुठल्या तरी प्रवासात माझ्यासमोर येणार आहेत. त्यामुळे इकडून ते लांब असताना त्यांना ओरडून आपली बाजू सांगण्यापेक्षा ते जेव्हा आपल्या समोर येतील तेव्हा ते आपल्याला अनुभवतील आणि त्याच्यातून ते स्वतः एक जजमेंट घेतील. सो ते जजमेंट काय आहे हे डेफिनेटली ते त्यांच्या कुवतीप्रमाणे असणार आहे. त्यामुळे ज्यांची कुवत आहे ते समजून घेतील आणि ज्यांची कुवत नाहीये त्यांच्या बाबतीत मला कुठला आटापिटाच नाही करायचा आहे. तुम्हाला जे वाटतंय ते वाटून घ्या, आनंदी राहा. मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. मी इथे तुमच्या समोर जी काही उभी आहे ती माझ्या आईमुळे आहे. त्यामुळे माझं आजचं हे यश माझ्या आईला अर्पण आहे. आई म्हणून कोणी शिवी जरी दिली तरी नाही चालत आपल्याला, नाही चालत. नाही तू असं चालत. कधी काही केलंस की तुझ्या आईला कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून थांब आता तुला बघते? हो, येस केलंय. ट्रेन मध्ये. अरे आता मुंबईकर म्हटल्यानंतर ट्रेनचा प्रवास तर चुकत नाही. मी आणि माझी आई एकदा चाललो होतो आणि आईला 4थी सीट मिळाली. तर 3ऱ्या सीटवर बसलेली बाई आईला काहीतरी बोलायला गेली. ती ना ओव्हरऑल वैतागलेली होती. ती इथे कटकटत होती, तिथे कटकट होती. फायनली मग ती 4थी सीट, तिच्या बाजूला बसलेली बाई उठून गेली आणि माझी आई तिथे जाऊन बसली आणि त्यावर तिने आईला पण काहीतरी बोलायला सुरुवात केली. आणि मग शिशुपालाचे 99 अपराध झाले. आणि मग मी तिला खूप सुनावलं कम्प्लीट. कारण तुला सांगू का, आता मी तुला माझ्याच बद्दल म्हटलं की मी खूप संयमी आहे, मी खूप शांत आहे, माझ्यात खूप पेशन्स आहेत. पण ते कसं आहे माहितीये का, अशा माणसांना ना
तुम्ही भडकवू नका कारण ते पेटले की संपलं आणि आईच्या बाबतीत बाबांच्या बाबतीत तर नाही. डेफिनेटली नाही. ऑलराईट, पण इथे आमच्या गप्पा संपतायत आणि गोष्टी धमाल जी काही मजा असेल किंवा धमाल मजा वाटणारी ही फिल्म नाहीये, खरं तर खूप सिरियस फिल्म आहे, पण खूप काही शिकण्यासारखी पण आहे. तो जा आणि नक्की बघा ही फिल्म. थँक्यू सो मच. 9:3.5 बजाते रहो.